नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझा मेनू या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एकदम हेल्दी अशी रेसिपी, राजमा रेसिपी. तर एकदम सोपी पद्धत आहे. खूप सारे मसाले न वापरता ही भाजी आपण बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी रात्रीच राजमा भिजण्यासाठी ठेवला होता. तर आता आपण त्याला कुकरमध्ये टाकून त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला 1 ग्लास पाणी, अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि थोडासा चिमूटभर सोडा टाकणार आहे, ज्याच्याने राजमा जो आहे एकदम सॉफ्ट असा शिजेल. तर इथे मी चिमूटभर सोडा टाकला आहे. एकदा मिक्स करायचं आणि याच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे आपला राजमा शिजतोय तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करू. तर त्याच्यासाठी मी इथे घेतले आहे 2 मीडियम साईजचे कांदे आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा. तर याला आपण बारीक कापून घ्यायचं अगोदर आणि मग आपण याची स्मूथ अशी पेस्ट बनवून घेऊया. आपल्याला सगळ्यांना माहीतच असेल की राजमा खूप हेल्दी आहे आणि त्याचे बेनिफिट पण खूप सारे आहेत. त्याच्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणात फायबर, व्हिटॅमिन आणि प्रोटीन्स अवेलेबल आहेत. तर ॲटलिस्ट वीकमधून एकदा तरी आपण ट्राय करायला पाहिजे आपल्या डिनर और लंचमध्ये. त्याच्यानंतर आपण ब्रेकफास्टमध्ये पण बॉईल करून नुसतेही खाल्ले तरी खूपच चांगलं. तर इथे आपली पेस्ट रेडी आहे. आपण बघूया राजमा शिजला आहे की नाही. इथे राजमा एकदम छान शिजला आहे. खूप जास्त गाळही नाही झाला आहे त्याचा, एकदम सॉफ्ट असा शिजला आहे. तर आता आपण कढई ठेवूया. इथे मी 2 चमचे तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये टाकूया मोहरी आणि जिरे. आता याच्यानंतर मी याच्यामध्ये टाकते आहे थोडासा हिंग आणि लगेचच आपण टाकणार आहे जी प्युरी आपण रेडी केली आहे ती. तर ही प्युरी आपल्याला एकदम छान ब्राऊन होईपर्यंत छान शिजवायची आहे कमी गॅसवर. इथे जी आपण प्युरी ॲड केली होती तिचा कलर चेंज झाला आहे आणि ती व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. तर या स्टेजला आपण त्याच्यामध्ये मसाले ॲड करूया. मसाले नाही म्हणणार मी, फक्त मिरची पावडर आणि हळद ॲड करणार आहोत. तर इथे मी 2 चमचे मिरची पावडर टाकणार आहे. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर मी टाकणार आहे अर्धा चमचा हळदी आणि तेवढंच टाकणार आहे मी गरम मसाला. तर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे एकदा. आणि मिक्स झालं की आपण जो राजमा शिजवला आहे तो याच्यामध्ये ॲड करूया. इथे जे आपण मिरची, हळद, मसाला टाकला होता थोडासा, तर ते छान मिक्स झाले आहे, व्यवस्थित फ्राय झालेले आहे. तर आता आपण याच्यामध्ये टाकूया राजमा. याला मस्त छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला गरज वाटली तर त्याच्यामध्ये मीठ ॲड करा. अदरवाईज आपण अगोदर राजमा शिजताना मीठ टाकलेलंच होतं. त्याच्यानंतर याला मिक्स झालं की याच्यामध्ये आपण टाकूया अर्धा ग्लास पाणी आणि स्लो गॅसवर आपण याला 7 ते 8 मिनिट झाकण ठेवून छान शिजू देऊया.